आता चिकन करून पहिलं दाखवते. तर चिकनसाठी मी 1 किलो चिकन घेतले. हे आता मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. जास्त वेळ घालवला नाही, धुण्याचं नाटकं केलेली नाही आहे. डायरेक्ट धुवूनच ठेवलेलं आहे. आता फोडणीला घालून घेते. फोडणीला घालून घेते. तर आज मी मिरज स्पेशल म्हणजे कोंबडी वडे परत मटन सुद्धा आहे. तर दोन्ही आज केलेलं आहे. करते म्हणजे आज उशीरच झालेला आहे त्याच्यामुळे. तर आता मी गॅसवर कढई ठेवली. आता मी फोडणीला देऊन घेते. आधी तेल घालून घ्यायचं. तेल घालून घेतलंय. तेल जरा गरम झालं की आपण याच्यामध्ये तेजपत्ता घालायचा. तेजपत्ता घातले. कांदा घालायचा. कांदा घालून झाला तर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर वड्याचं पीठ मी जे आज करणार आहे ना ते गरम म्हणजे पिठांपासूनच करणार आहे. आणि 2-3 काही जरा जिन्नस तुम्हाला दाखवते काय काय घातले. तर कांदा होईपर्यंत मी तुम्हाला वड्याचं पिठाचं पण दाखवते. तर आज मालवणी स्टाईलमध्ये मी कोंबडी वडे करणार आहे. आधी पहिला कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता कांदा मी परतून घे. हाय ज्योती मॅडम, कैसे हो? तर आता मी हा कांदा परतून घेते. तोपर्यंत मी तुम्हाला वड्याचं पीठ दाखवते कसं करायचं घरगुती, म्हणजे आपल्या पिठापासून कसं तयार. तर त्यासाठी मी 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलं, 1 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर मी अर्धा वाटी बेसन घेतलेलं आहे. हे मी वड्याचं पीठ तुम्हाला दाखवते. जर तुमच्याकडे वड्याचं पीठ नसेल तर तुम्ही घरात बनवू शकता आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत आणि हे जे मी घेतलेलं आहे ते वड्यांमध्ये घालायसाठी. तर आमच्याकडे वड्यांमध्ये हे घातलं जातं. तर धने घेतलेत मी. तर पाव वाटी धने घेतले. पाव वाटी मी उडदाची डाळ घेतली. अर्धा चमचा मेथी 1 चमचा मेथी घेतली. अर्धा चमचा मी बडीशेप घेतलेली आहे. 2 चमचे मी जिरं घेतलेलं आहे आणि थोडंसं मी काळी मिरी घेतली. 4-5 काळी मिरी घेतलेली. हे सगळं आपल्याला ना वाटून घ्यायचं, याची पावडर तयार करून घ्यायची आहे आणि मग आपण ह्याच्यात घालायचं आहे. तर आता ह्याची मी पावडर तयार करून घेते मिक्सरला. आता हा कांदा आपण परतायला आलेला आहे. हे बघा, जर असं अजून परतलं पाहिजे. आता याच्यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालते. तर मी आलं लसूण आणि कोथिंबीरची देठ आहेत ना त्यापासून मी पेस्ट तयार करून ठेवते. लसणाच्या मी साली काढत नाही, साधारण थोड्याफार काढते. साली सकटच मी आलं लसूणची पेस्ट तयार करते. आता मी 1-1.5 चमचाभर आलं लसूणची पेस्ट घातली.
पेस्ट घालून घेतली, ती सुद्धा मी आता परतून घेते. पेस्टमध्ये ना कधी पण कोथिंबीरची देठं टाकायची. हो बाळासाहेब, लवकर बनवा. हां, आज उशीर झालाय, रविवार असल्यामुळे जरा त्याच्यामुळे आज जेवणाला उशीर झालेला आहे. तर आज मिरज स्पेशल आमच्याकडे कोंबडी वडे केले जातात, ते तुम्हाला मी आज दाखवते. तर मी आज मटण सुद्धा करते, बाकी सगळं वाटण वगैरे रेडी आहे, फक्त बनवायचं आहे, फोडणीला घालायचं आहे, एवढंच आहे. मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. घालते. तिखट नंतर कमी असेल तर आपण घालायचंय परत. थोडासा टोमॅटो घालते. आमच्याकडे कोकणात खरं तर चिकन आणि मटणामध्ये काही टोमॅटो वापरत नाही. आता याची थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चिकन घालून घ्यायचं आहे. चिकन झाकण ठेवायचं आहे, वाफ काढून घ्यायची. पाणी घालायचंय करपू नये म्हणून. वड्याचं वड्याचं पीठ दाखवते. तर मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं, उडदाची डाळ वगैरे सगळी मिक्स करले, ते हेच मी मिक्सरला मी याला वाटून घेतलेलं आहे. आता हे जर असं मी चाळून घेते, नाहीतर त्याच्यामध्ये जर जाड काही वगैरे असले तर हे होणार, तर मी थोडं चाळून घेते. घ्यायचं नाही.
एका बाजूला मी गॅसवर पाणी सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण ह्याच्यात घालायचं आहे मीठ. तर मीठ घालून घेतलंय मी. थोडीशी हळद घातली. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. काही बोलत नाही, बोला काहीतरी लाईव्ह मध्ये. काही प्रश्न असेल तर विचारू शकता आणि काही चुकलं असेल ते पण सांगू शकता. तर आता हे मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. तर हे पीठ मळताना आपण गरम पाणी घालायचं. त्याच्यामुळे वडे ना मस्त असे मऊ पण होतात आणि छान होतात म्हणजे. तर तुम्हाला आता मी दाखवते. आता हे पाणी मी गरम करून घेतलंय. हे मी आता ह्याच्यात घालून घेते. तर आपण जसं चपातीला पीठ मळतो त्याच पद्धतीच करायचं आहे आपल्याला. तर आता हे मी मळून घेते. थोडंसं गरम आहे, हाताला सोसेल एवढं. वड्याचं पीठ एकदम सोपं आहे. जर तुम्हाला वड्याचं पीठ कसं करायचं आहे ना ह्याचा पण मी व्हिडिओ करणार आहे. पण आज मी तुम्हाला पिठापासून वड्याचं पीठ दाखवलं आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे. गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि बेसन हे घरामध्ये असतंच. आणि उडदाची डाळ, परत आपल्याला त्याच्यामध्ये मेथी लागते. उडदाची डाळ मी अर्धा पाव वाटी घातलेली आहे. 1 चमचा मेथी घातली आहे. अर्धा चमचा बडीशेप घातलेला आहे. त्याच्यानंतर 2 चमचे मी जिरं घातलेलं आहे. थोडे 4-5 काळी मिरी. ओवा असला तर मी 1 चमचा म्हणजे अर्धा चमचा ओवा पण घालू शकता. छान टेस्ट येते. आता हे सगळं पीठ मळून घेते. चिकनला पण बघा पाणी सुटायला लागलेलं आहे. तर तुम्हाला मी आता दाखवते. मीठ घातलेलं नाही मी, फक्त मसाला घातलाय. मसाला पण आपण नंतर बघायचं आहे. तिखट वगैरे जर कमी असलं तर तोपर्यंत आपण
बघा असं पाणी सुटतंय चांगलं. तर आता ह्याला आपण झाकण लावून अजून जरा शिजवून घेऊया. वड्याचं पीठ पण आता मळून झालं आहे. थोडं थोडं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. जरा तेलाचा हात लावायचा आहे आणि 5-10 मिनिटासाठी पीठ हे साईडला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. हाय रेड चिली मॅडम, कसे आहात मॅडम? तुमचं नाव काय? नाव खूप छान आहे. जर हे पीठ थोडं चिकट झालं तर तुम्ही याच्यात थोडंसं गव्हाचं पीठ घालू शकता. तर आता हे पीठ मुरायला ठेवून द्यायचं आहे. तो पण थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, एकदा मळून घ्यायचं आहे. तर मी कधी कधी माझ्याकडे वड्याचं पीठ नसतं, तर मी ह्या पद्धतीतच वड्याचं पीठ करते. खूप छान लागतात आणि झटपट पण होतात. तर तुम्हाला वड्याचं पीठ मी कसं बनवायचं आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवलं आणि ह्याचा व्हिडिओसुद्धा मी बनवणार आहे वड्याच्या पिठाचा कसा बनवायचा. हा स्वाती मॅडम, कसे आहात? कोंबडी वडे करताय का? हो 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 हो. आज मिरग ना, काल शनिवार असल्यामुळे काल केलं नाही, तर आज करते. काय बनवत आहे? कोंबडी वडे. म्हणजे आज चिकन पण आहे आणि मटन सुद्धा आहे. तर आता हे पीठ मुरायला ठेवते मी. हे पीठ मी झाकून ठेवून देते. मटन पण रेडी आहे. सगळं मी शिजवून वाटण वगैरे करून रेडी ठेवलेलं आहे. फक्त फोडणीला घालायचं आहे. एका बाजूला मी मटन सुद्धा फोडणीला घालते. तर हे बघा, मटन पण जरा शिजलेलं आहे. हे बघा, अजून थोडं 15 मिनटं शिजवावं लागेल. तर ह्याचं मी पाणी काढून घेते, लागेल तसं मी वापरणार आहे. आता मी मटन सुद्धा फोडणीला. खूप छान मेनू पाठवून द्या. हो हो, नक्की पाठवतो. कुठे तुम्ही राहता? व्हेरी नाईस. गावाचं नाव काय? सावंतवाडी. कोकणातली मी. मी चिकन बनवलेलं आहे, ते शिजवायला मी ठेवलेलं आहे. आता मी मटण करून घेते. जेवायला खूप उशीर, हो आज खूप उशीर झाला, कारण आज रविवार असल्यामुळे मी पण टाइमपास करत बसली आणि आता शाळा चालू झाली की परत लवकर उठायलाच लागणार आहे. त्याच्यामुळे आता म्हणली जरा आराम करून घेऊया. तर आता मी मटण करून घेते. तसे आज आमच्याकडे घरात कुणीच नाही, सगळे मॅच खेळायला गेलेले आहेत. त्याच्यामुळे ते येईपर्यंत 3 वाजणार आहेत. त्यामुळे बोलली आज चल करूया आणि तुमच्यावर लाईव्ह पण घेऊया. त्यामुळे लाईव्ह घेतलेला आहे. आता मी मटण फोडणीला घालून घेते. तर सगळं खोबरं-बिबरं मी तयार करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे फक्त फोडणीला घालायचं आणि 15 मिनिटं हे मटण शिजवायचं आहे. कारण मटण बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आम्ही नाशिकला राहतो. अरे वाह! नाशिकला काय फेमस आहे तिकडचं? चिकन पण आता शिजायला आलेलं आहे. बारीक गॅसवर मी ठेवलेलं आहे वाफेवर. नंतर आपण त्याच्यामध्ये वाटण
मी हां, मी कोकणात राहायलाच आहे. माझं सासरच इकडचं आहे, त्याच्यामुळे मला इकडेच राहायला लागतं. खरंच खूप छान बोलते. मला वाटलं माझा आवाज बरोबर नाहीये. तर आता हे पाणी जरा सुकलं पाहिजे. थोडंसं पाणी याच्यात. तर आता मी मटणाला फोडणी देऊन घेते. तेल घालून घेते. चरबी आहे ना, चरबी मी ही उकडवताना घातलेली नाहीये. नाहीतर ती मटणाला एकमेकांना चिटकते. ही काय करायची आपल्याला फोडणीमध्ये घालायची, कापून अशी बारीक चिरायची आणि फोडणीमध्ये घालायची. झालेलं आहे. हाय मनीषा मॅडम, कसे आहात? तेजपत्ता घातलाय. नाशिकला का नाशिकचं फेमस नाशिकच फेमस आहे. अच्छा अच्छा, मला यायचं आहे नाशिकला. तर कांदा घालून घेतलाय. आता हा मटणाचा चमचा आहे, तोच मी ह्याला सॉरी चिकनचा चमचा आहे, तोच वापरते. वा, लाईव्ह रेसिपी. हो, लाईव्ह म्हणजे आज मला रेसिपी करायला वेळ नाही भेटला, तर बनवता बनवता तुमच्याशी बोलत बोलत लाईव्ह घेऊया. अख्खा रामायण नाशिकमध्येच आहे. अच्छा अच्छा अच्छा. माझे मिस्टरांचे पण मित्र आहेत नाशिकला. माझे मिस्टर जातात, पण मी कधी गेली नाही. मला जायचं आहे. नाशिक कुंभमेळाव्याच्या ठिकाणी. अच्छा अच्छा, हा हा. माझे मिस्टर जाऊन आले कुंभमेळाव्यात. आता त्याच्यात कोथिंबीर घातली, ती व्यवस्थित मी परतून घेते. आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे कोंबडी वडे. तर मिरज स्पेशल मी आज कोंबडी वडे केलेले आहेत. झणझणीत होऊन जाऊ दे. अच्छा, तिखट. तिखट मी थोडं कमी खाते, मला तिखट जास्त आवडत नाही, पण मिस्टरांनी तिखट आवडल्यामुळे मला थोडंफार तिखट करावं लागतं. आता हे मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. थोडंसं टोमॅटो घालते. कोकणात आमच्याकडे टोमॅटो वापरत नाही, पण मी जरासा वापरते, कारण खोबरं पण आता खूप महाग झालेलं आहे ना, म्हणजे नारळ खूप महाग झाले. थोडासा घालते मी, जास्त नाही घालत, पण घालते मी. तुम्ही म्हणाल कोकणामध्ये टोमॅटो वापरत नाही, पण मी घालते थोडं. आज मी कोंबडी वडे करते मालवणी स्टाईलमध्ये. त्याच्यावर मटन सुद्धा केलेलं आहे, चिकन सुद्धा केलेलं आहे. तर आता आता आपण ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालूया. मटण उकडवताना मटणामध्ये मी काहीच घातलं नव्हतं, फक्त असंच उकडून घेतलंय मटण मी.
तर आलं लसूणची पेस्ट घालून घेते मी. गॅस बारीक करायचा आहे. आमच्या इथे 10 रुपये किलो टोमॅटो. अरे बापरे, आमच्याकडे 40 रुपये, खूप स्वस्त आहे. तर टोमॅटो कोथिंबीर खूप महाग झालेली आहे, त्याच्यामुळे जपून वापरायला लागते. तर आता मी आलं लसूणची पेस्ट परतून घेतली आहे. एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. 2-3 चमचे मालवणी मसाला घालते. मालवणी मसाल्यामध्ये सगळं असतं, गरम मसाला वगैरे सगळं असतं. त्याच्यामुळे मटण असल्यामुळे मी थोडासा गरम मसाला एक्स्ट्रा वापरते. तर त्याच्यात थोडंसं मी गरम मसाला घालते. घातले मी अर्धा चमचा. तर आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून घेतलेलं आहे आता मी. त्याच्यामध्ये सुकं खोबरं, कांदा, थोडे खडे मसाले म्हणजे खसखस, 4-5 काळी मिरी, 4-5 लवंगा, तेजपत्ता 2 घातलेले, दालचिनी घातले आणि हे सगळं ना भाजून घेतले, कांदा वगैरे, सुकं खोबरं, आणि ह्याचं वाटण तयार केलंय मी. आणि हे आपल्याला थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं, कारण मटण शिजलेलं आहे, त्याच्यामुळे ते खोबरं याच्यात मी परतून घेते. मी जेवायला आमच्या इथे 10 रुपये, कोथिंबीर 10 रुपये. वा, मस्त ना. तुमच्याकडूनच भाज्या घेऊन जायला पाहिजे, इथे खूप भाज्या मागे. आमच्या कोकणात ना आम्ही खोबरं खूप जेवणामध्ये घालतो, त्याच्यामुळे आम्हाला नारळ खूप लागतो. सुकं खोबरं घालून घेते. सुकं खोबरं जरा ना परतून घ्यायचं तेलामध्ये. हे आता हे व्यवस्थित मी परतून घेते. आता मी हे सुकं खोबऱ्याचं वाटण परतून घेतलंय मी. आता याच्यामध्ये मी ओलं खोबऱ्याचंही वाटण घेतलेलं आहे. तर हे नुसतं ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घातली, त्याचं वाटण आहे, तर ते सुद्धा घालून घेते. तर अंदाजप्रमाणे घालते. थोडं चिकनसाठी पण ठेवलंय मी. तर ओलं खोबऱ्याचं जे वाटण असतं ते जास्त परतायचं नाही, खोबऱ्याचंच वाटण मी परतून घेतलेलं आहे. मसाला थोडा कमी वाटतोय, पण जरा चव बघून मी घालणार आहे, कारण मालवणी मसाला हा भाजका असतो, त्याच्यामुळे त्याला भाजायची गरज नाही, वरूनही घालू शकतो आपण. कोकणात कोंबडी वडे नाही म्हणत, वडे मटण म्हणतात, असं पण आहे. कोंबडी वडे आणि कोकण बाहेरच्याने बारसं केलंय, वडे फक्त मटण चिकन बरोबर खातात, असे नाही. पूर्वी लग्नातील जेवणातील वडे असायचे, जन्मापासून मृत्यू वडे. हा, ते माहिती आहे. अनिता अनंत, बरोबर. आमच्याकडे पण कोंबडी वडेच बोलतात इकडे.
आता ते पहिलं माहीत नाही मला, मी जेव्हापासून ऐकायला लागली तेव्हापासून मी कोंबडी वडे जायचे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे मटणाचं, जे मी काढून ठेवलं होतं ते थोडं घालून घेते. एकदम सगळं घालायचं नाही. मालवणी पण, त्याच्यामुळे मी 3 चमचे घातले. थोडासा मी अर्धा चमचा अजून घालते. मुरवायला ठेवून दिलेलं आहे, तर थोड्या वेळ मी वडे करते. थोड्या वेळ म्हणजे 10 मिनिटांनी सुरुवातच करते. आता नाहीये, 15 मिनिटं तरी मटण शिजलं पाहिजे. तसं बऱ्यापैकी शिजलेलं आहे. थोडं अजून शिजलं की मटण रेडी आहे. मटण घालून घेते. बारीक गॅसवर आपण शिजवायचं आहे. थोडं मीठ घालून घेते. मीठ घातलेलं नाही जरा आपण. घालून घेते. थोडं हे मटणाचं थोडं पाणी घालते आणि बारीक गॅसवर हे शिजवायला मी ठेवून देते. हे बघा, तर लागलं तर घालणार आहे. आणि वाफ काढायला 15 मिनिटं साईडला ठेवून द्यायचं. चिकन तुम्हाला दाखवते. चिकनसुद्धा मटन चिकन फोडणी केल्यावर अर्ध शिजल्यावर वाटण घालावे. हां, तसं पण करते. पण मी आहे ना कधी कधी मला ना ते खोबरं मी अर्ध थोडंसं तेलात परतते आणि थोडं वरून घालते. मी ह्या पद्धतीत करते. म्हणजे आमच्याकडे सहजासहजी कोणी कोणीकडे आम्ही ते काय करतात, आपलं सगळं शिजवून घेतात. नंतर थोडंसं मटण थोडं शिजलं की त्याच्यामध्ये वरून खोबरं घालतात. पण मला नाही आवडत तसं. मी काय करते, थोडं तेलात परतून घेते. आता हे चिकन मी झालेलं आहे बऱ्यापैकी. तर हे पण चिकन मी 15 मिनिटं झाले शिजवून घेतलं. आता याच्यामध्ये मी सुकं खोबरं घालते. सुकं खोबऱ्याचं वाटण घालते आणि थोडंसं ओलं खोबरं घालणार. आईचे जेवण पोटात कावळे ओरडायला नाही, आमच्याकडे आज घरात कुणी नाही आहे. सगळे आज मॅच खेळायला गेलेत मुलं सगळी. त्याच्यामुळे ती लेट येणार आहे. म्हणून मी आज जरा मी थोडीशी माझं कसं मी पेज बनवली होती म्हणून पेज खाल्ल्यामुळे माझं पोट भरलेलं आहे. आता ही लोक आली की लगेच झटपट त्यांना वाढणार गरमागरम. रविवार असल्यामुळे मुलं घरात नसतात, मॅच खेळायला जातात. पाणी घालणार नाही चिकनमध्ये, जरा सुकंच करायचं मीडियम तपतप, म्हणजे असं जास्त मला पातळी नको आहे. सगळेजणच मटण खात नाही. 2-3 जण मटण खातात, 2-3 जण चिकन खातात. अरे, वडे मी सगळे
नाही करणार आहे, म्हणजे थोडेफार करणार आहे. जेव्हा कोण आले ना, की पटकन त्यांना गरम-गरम काढून देणार आहे. आम्हाला पाहिजे तेव्हा मी थोडेसे करणार आहे, जास्त नाही. तर आता हे त्याच्यात मसाला थोडा मी अजून घालते. तर मालवणी मसाला घालते 1 चमचाभर. थोडं कमी तिखट लागलं मला आणि मीठ घालते. कधीतरी चालतं उशिरा झालं की जेवण. आणि तसं आमच्याकडे घरात आम्ही पेज बनवतो, त्यामुळे पेज खातात ना, त्याच्यामुळे पोट भरलेलंच असतं. चिकन पण आता 10 मिनिटात रेडी होईल. आणि हे शिजून घ्यायचं. थोडं शिजलेलंच आहे मटण चिकन, तर अजून थोडं मी 10-15 मिनटं शिजवून घेते. तोपर्यंत आपण वडे करून घेऊया. वडे तुम्हाला दाखवते मी आता. जर खाता काय तुम्ही असे रिप्लाय देतायत. आले काय गो मामा, तर वडे फक्त गोळे करून दे. पूर्ण व्हेजिटेरियन आहे, पण असे रिप्लाय देऊ नका ना, मांजर कापली का हे कापली, तुम्ही तेच खाता का? नाही ना, मग आम्ही पण चांगलंच जेवतो. तर तेल घालून घेते. ते प्लास्टिक ठेवायचं. वडे करून दाखवते मला. तर असं हे माझ्याकडे वड्याचं भांडं आहे. आता हे मी पीठ मळून घेतलेलं आहे, चांगलं मुरलेलं आहे.
मोठा गोळा घ्यायचा, हे बघा असा. वडे जास्त पातळ करायचे नाही, थोडेसे जाडसर ठेवायचे. हा आतमध्ये एक प्लास्टिक ठेवायचं, ते चिटकू नये वडे. हे वडे असे ठेवायचे. प्लास्टिक आहे त्याला असं हे करायचं. झाले, खूप प्रेस केल्यामुळे पातळ झालेलं. थोडं मी जरा जाड करते, एवढं पातळ नकोय मला. ती खूप मोठी झाली. बघा या पद्धतीने वडे करायचे. हाताने पण तुम्ही करू शकता, तुम्हाला हाताने पण मी दाखवते. तर तेल लावायचं, जर तुमच्याकडे भांडण असेल तर. असं असं करतात आमच्याकडे या पद्धतीत, पण सगळ्यांना जमत नाही तसं. असं केलं तरी काही हरकत नाही. तर तेल गरम झालं की तुम्हाला मी वडे तळून पण दाखवते. माझी बहीण राहते ना संगमेश्वरला, त्यांच्याकडे भोकाचे वडे करतात. खूप असे तांदळाचे पिठाचे करतात, खूप छान लागतात ते. म्हणजे तांदळाचं पीठ घेतात, त्याच्यामध्ये आपण ना भात करतो बघा, त्याचं पाणी गाळून त्याचे वडे केले जातात. खूप छान लागतं त्यांच्याकडे. संगमेश्वर साईडला केले जातात, संगमेश्वर रत्नागिरी साईडला. कोणती रेसिपी? कोंबडी वडे. आमच्याकडे इथे करतात, पण स्टाईल म्हणून करतात. पण इथे सहजासहजी असेच वडे केले जातात. संगमेश्वर रत्नागिरी साईडला भोकाचे वडे केले जातात. फक्त त्याला काय आहे, असं केलं जातं. बस झाले तयार भोकाचे वडे. जरा गोळे करायला बळा. तर आता मी गोळे करून घेते. तेलही आता तापायला आलंय की फटाफट हे वडे मग करून घ्यायचे. साच्यावर वेळ लागत नाही. थोडंसं तेल लावलं आणि गोळा ठेवला ना की पटकन प्रेस होतात, म्हणजे हा वेळ जात नाही त्याच्यामुळे. तेल आता तुम्हाला आता तळून दाखवते. टिश्यू पेपर दे, हे बघ टिश्यू पेपर. तर हे चिकन बघा रेडी व्हायला आलेलं आहे. मटन सुद्धा व्हायला आलंय, थोडं शिजलं पाहिजे.
आता वडे करून दाखवते तुम्हाला. वडे चाकरी करून थोडंसं तेल लावा. न्यू नाही आहे, आमच्या कोकणातली स्पेशल आहे, मालवणी स्टाईलमधली. त्यामुळे जर अशी शेकली नाही, तुम्हाला दुसरी करून दाखवते. तरी पण बघा अशी लाल रंग आला पाहिजे वड्यांना. पहिला वडा रेडी आहे. ते घे बळा करून नाही एक चल. थोडं अजून जास्त वेळ पीठ ठेवलं ना की चांगले असे वडे ना टम्म फुगतात. हो तुम्ही मालवणचे का? हो मी सावंतवाडीची, कोकणातली. रेडी आहे वडा. करून हे बघा, माझी मुलगी करते. हां बस झालं वडा, बस झालं. हां ते काढून सटव साईडला आणि दुसरं घे. हां हे बघा चांगला फुगलाय. दाखव बाळा दुसरं करून. हां दाखव. हां कर. हां मस्त. हां बघितलं, वडे कळायला टाईम नाही लागत, फक्त पीठ तयार पाहिजे, झटपट होतात. हे बघा जास्त पातळही नाही जास्त जाडही नाही. कोकणमध्ये फिश खूप असतात. हो खूप, आम्हाला फिश खूप लागतात. म्हणजे आठवड्यात 2-3 वेळा तरी आम्ही फिश खातोच, वाराप्रमाणे. म्हणजे बुधवार, शुक्रवार आणि रविवार. पण सहजासहजी 2 दिवस फिश असतात आणि 1 दिवस मटन किंवा चिकन असतं. फिश नसलं की आमच्याकडे कोकणात ना जेवणच जाणार नाही. तर आता हे वडे बघा ह्या पद्धतीत म्हणजे मुलगी करते मस्त. बघा घरात पूर्ण असा वास येतोय मस्त वड्यांचं, खूप छान. तर वड्याचं पीठ तुम्हाला मी दाखवलंय. लक्षात ठेवा, 2 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन, 2 चमचे जिरं, पाव वाटी धने घ्यायचे, 1 वाटी 1 चमचा मेथी घ्यायचे, परत बडीशेप घेतली मी अर्धा चमचा, 4-5 काळी मिरी, ओवा असला तर अर्धा चमचा घातला तरी चालेल, काय हरकत नाही. तर एवढं सगळं घ्यायचं. तर मी काय केलंय, पीठ फक्त घरातलं वापरले, म्हणजे तांदळाचं गव्हाचं नाही. आणि बाकीचं जे तुम्हाला मी उडीद डाळ घेतली होती मी पाववाटी, ती तुम्हाला मी सांगितली नाही. उडीद डाळ घातलेली आहे. ते सगळं मी ना भाजून थोडंसं मिक्सरला वाटून घेतलंय. आणि असं हे वड्याचं पीठ आणि त्याचं पीठ करून घेतलं आणि ते मिक्स केलं. आणि पिठामध्ये मीठ आणि हळद घातली आणि पीठ मळून घेतलेलं आहे. आणि हे नंतर असे थापून घ्यायचं. जर तुमच्याकडे वड्याचं साचा नसेल, काय म्हणता तुम्ही, क्रॅब असतात. हो हो मी त्या दिवशी बनवले होते,
पण ते पहिलाच पाऊस पडला होता, म्हणजे ते पोकळ असतात, म्हणजे जास्त त्याच्यामध्ये मांस नसतो. बाई जरा पातळ करू नको, खूप पातळ केलीस, जरा अशी जाड कर, नाही तर फुगणार नाही बाळा ते. थोडी जास्त प्रेस करू नको. लता नलावडे, हाय. कशी आहे लता नलावडे? जरासं थोडंसं प्रेस, थोडं जास्त नको, जोरात प्रेस करू नको. फुगणार नाही बाई, जर पातळ केलेस ना तर फुगणार नाही. थोडेसे जाडसर ठेवायचे, वडे कशी जाड पाहिजे. ताई मँगो प्युरी केली असेल ना? नाही, यावेळी आंबे खूप कमी होते, आंबे काजू खूप कमी होते, त्याच्यामुळे नाही, आम्हाला पण जास्त असे आंबे खायला भेटले नाही. आणि तेवढ्यात लवकर यावेळी पाऊस पण लवकर आला, त्याच्यामुळे आंब्यांना कीड लागली, म्हणजे आंबे जास्त आहेत पण एवढे तसे नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही जास्त खाल्ले नाही. दरवर्षीप्रमाणे जेवढे आंबे मी खातो ना, आम्ही खूप पातळ करतो. नको एवढे पातळ करू, फुगणार नाही बाळा. काही प्रश्न असेल तर करू शकता तुम्ही. बरोबर कर. काय होतं माहिती, मग हे होणार बाई, कडक होतात, मग जाड असले ना की थोडे मऊ लागतात. सगळं पिठाचं करू नको. हा तेवढे कर, नंतर मग लागले कोण आलं तर करून देताय. हे बघा, जरा जाडसर ठेवले की मस्त असे फुगले जातात. आणि वडे खरं तर जाडच असतात, असे तांबूस रंगावर हे परतून घ्यायचे. हे बघा, खूप एवढं पातळ नको, एवढं पण पातळ करू नको. तसं कर जाडसर. चिकन रेडी आहे बघा, मस्तपैकी. गॅस बंद केलाय. जास्त पातळ नाही केलंय, मीडियम थपथपीत, थपथपीत पण नाही, जरासं सुकच आहे. नको तेल जरा ना. तयार आहे मालवणी चिकन. आता मी हे उतरवते. एवढं बघते. तर मटण पण बघा रेडी आहे. चव बघते. तर कसे वाटल्यात, मी कोंबडी वडे तुम्हाला दाखवले, वडे सुद्धा मी दाखवलेले. व्हिडिओ आवडलास लाईक करायला विसरू नका.